नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहात स्पोकन इंग्लिश विथ हुंबे सर. आज आपण असेंब्ली सेंटेन्स शिकणार आहोत. चला तर मग आपला अधिक वेळ न घेता आपण वाक्याला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग चिल्ड्रन. गुड मॉर्निंग स्टुडंट. शुभ प्रभात मुलांनो किंवा शुभ प्रभात विद्यार्थ्यांनो. Go to the assembly hall किंवा go to the assembly ground. Make a line heightwise. Take a hand distance. Don't skew the line. काही मुलं रांग वाकडी तिकडी करतात त्यावेळेस हे वाक्य वापरायचं. Standardities म्हणजे विश्राम. Attention, सावधान. Start the national anthem. प्रतिज्ञेसाठी मुलांना समोर बोलायचं असेल त्यावेळेस मुलांची नावं घेऊन come for plays, get ready for plays or take plate position अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर down your hands, join your hands, close your eyes. त्यानंतर तुमची जी प्रेयर असेल मराठी, हिंदी, इंग्लिश. Start the Marathi prayer. एखाद्या विद्यार्थ्याचं नाव घेऊन come and tell today's day and date. Hey you एखाद्या विद्यार्थ्याला उद्देशून come and tell today's good thought. Now stand up and go to your respected class. वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्याला म्हणायचं How are you today children? त्यानंतर हजेरी घेताना Give me roll call. ह्यानंतर एखादा विद्यार्थी absent असल्यानंतर Who is absent today? किंवा Why did not he see come? तो किंवा ती का आली नाही? याचं कारण विद्यार्थी आपल्याला सांगतील He or she has gone to village किंवा He or she is ill. Okay then, show me homework one by one. एखाद्या विद्यार्थ्याने चांगलं लिहिलं नसेल त्यावेळेस म्हणायचं Write properly, don't write shabby. विद्यार्थ्याला शाबासकी देताना हे शब्द तुम्हाला काय मिळतील Well done, superb, nice, good, don't bother me, मला त्रास देऊ नका. We will learn new lesson today. आज आपण नवीन धडा शिकूया. शिकवणं झाल्यानंतर Did you get it? Okay, students, time's up. आता आपली वेळ संपली आहे. पुन्हा भेटूया. We will meet tomorrow. Goodbye. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.